मास्तरांका सांगायचा धोंडे मारणारो माणूस हा तू बरोबर नेम धरून हवेमेले मारले आणि टाकले रे ओढो चहा पितोय ए तो चहा पितोय सुकान जर वाढत केले तर मजा येणार दादाकडे ते पैसे बाजूक राव गो ओके 1 2 साडेमाडे बाजूक राव 1 बाजूक राव काय हो नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात आपले खूप खूप स्वागत. तर आता तब्बल 2 दिवसांनी व्हिडिओ चालू करतो आहे, कारण आधीच्या व्हिडिओतच तुम्ही बघितलं व्हिडिओचा आवाज येत नव्हता. त्यामुळे हे जेव्हा मी घरी येऊन कार्ड चेक केलं तेव्हाच मूड ऑफ झाला, कारण की एवढं सगळं करून सकाळी उठून नाश्ता वगैरे न करता पूर्ण व्हिडिओ केलेला आणि नंतर घरी येऊन कळतं की कार्डच ऑडिओच नाही आहे आणि त्यात बऱ्याच गमती जमती होत्या, म्हणून ऑडिओ महत्त्वाचा होता. त्यात काही एवढी मजा नव्हती व्हॉइसवर केल्यामुळे, म्हणून त्यानंतर 2 दिवस पुन्हा तांदूळात ठेवलेला कॅमेरा की बघूया, एकदा ट्राय करूया माईक चालू होतो आहे की नाही. आणि माईक चालू झाला आहे. आता निघतानाच मी एकदा ऑडिओ चेक केला. आता पुन्हा मध्ये प्रॉब्लेम झाला तर काय सांगू शकत नाही, पण आता तरी ऑडिओ झाला आहे. आणि आता सकाळचे 7 वाजता आहेत आणि तुम्ही बघू शकता सगळा आजूबाजूचा परिसर कसा हिरवागार झाला आहे. मी जाण्याआधी पुन्हा एकदा ड्रोन शॉट घेईन, तेव्हा तुम्हाला दाखवीन व्यवस्थित. अजून बाबलो अजून झोपलेलो जा, कारण की बाबल्याची शेती झालेली आहे, म्हणजे भात शेती तरी झालेली आहे, त्यामुळे तो एवढ्यात काय उठणार नाही आहे, तो आरामात उठात. पुणग्याकडे पण 2 दिवस गेलेलो नाही आहे. कॅमेराच चालू नाही म्हटल्यावर कशातच मन नव्हता. पण एक गोष्ट कळली आता की या कॅमेऱ्याच्या भरोश्यावर राहून उपयोग नाही आहे, कारण या कॅमेऱ्याचा आम्ही जीव काढलेलं पूर्ण, त्यामुळे असे त्यात प्रॉब्लेम येणे स्वाभाविक आहेत. म्हणून आता नवीन कॅमेरा घेण्याच्या तयारीत आहे. तर आता लवकरच तुम्हाला नवीन कॅमेरा दिसेल, पण तोपर्यंत बसण्यापेक्षा म्हणून या कॅमेऱ्यावर काम चालवतो आहे. सकाळी आज उठल्यावर पहिले कमेंट वाचतो आहे मी, तसे आज वाचले. त्यात बरेच 2-4 कमेंट होते की तुम्ही तारीख नाही टाकत. तारीख न टाकण्याचे कारणं तशी बरीच, कारण की काही व्हिडिओ आम्ही शूट करून ठेवत आहोत जे आता लवकर टाकले नाही तरी चालतील असे, कारण की मध्ये 10 दिवस 15 दिवस व्हिडिओ शूटच करत नाही, तेव्हा ते उपयोगात येतात, म्हणून तारीख कधी टाकत नाही. आणि आत्ता सध्या मी गावात म्हटल्यावर एक 5 ते 6 दिवसाचा गॅप असता, कधी 4 दिवसापर्यंत पण येतात. 4 दिवस ते 7 असं असतं, 4, 5, 6 दिवस असं काहीतरी गॅप पडता व्हिडिओमध्ये. पण मी जेव्हा नसतं तेव्हा गॅप जरा मोठं असतं, कारण की हयसून शूट करून बाबलो माका कार्ड गाडीवर पाठवता, म्हणजे बसवर पाठवता, आणि त्यानंतर मी मुंबईत एडिट करते. त्यामुळे तारीख जर टाकला तर तुमचं मेन फोकस त्या तारखेवरच जाईल. मग म्हणशाल तसे पण आमका बरेच कमेंट असतात कधीचे पण व्हिडिओ कधी पण टाकतास, म्हणून ती तारीख टाकत नाही. आणि पाऊस आता जोरात येता, आवाज येता. तर आता आपण पहिले जाऊया पुणग्याकडे. आबा हां, पाऊस बघा केवढा पडतोय. थोडासा कमी झाला आहे पाऊस, पण पाऊस भरलेला आहे मागे, म्हणजे येणार आहे. तेवढ्यात पटकन पुणग्याकडे जाऊया. गेलं वाटत नाही भाऊ, खय चाललं पण फुलांका म्हणजे कोणती धापतं की झाडा धापतस तशी. यो काय भोपळा की यो यो यो
एवढी जाड होतं बाबल्याकडे भोपळा होतो पण असं झालं त्याच्या पानात त्याची तो खाली सोडला तो एवढं मोठं भेंडो जातो पहिलं ओरिजिनल जागेवरच भारी आहे मग तो तसंच ठेवलं आलं होतं नाही तेवढे मोठे ओघ आहे अजून होणार ते काय का ऐकायला येतं की नाही काय कुठे गायब आहेस मला वाटलं इकडे येतोयस की नाही. चहा पाहिजे धर आणि नंतर नंतर कधी टाइम आहे मी घेत राहील तू येतं मध्ये तू काय बोलवत नाही आपण येऊया काय बोलवत नाही गप्पस मूर्ख तू आता जॉबला लागलीस तुला हे काय विचार बिस्किट पाहिजे दे आता काय बिस्किट कुठल्या मार्कचं झाले चालेल कुठलं पण ए काय लेट तू माझ्यापेक्षा लेट उठते कधी उठली आहे कधी उठली आहे काय मी कधी कधीच उठलोय उठते? झालो मग अर्धा तास मग ह, अजून तयारीच कधी होता कसली तयारी होता आंघोळ निया होता झाली आंघोळ वगैरे कधी नाही रे बाबा. ओ डीमार्ट का माल नंदनने बोललाय तो काय माहिती हे कसलं मारी त्या आपण आणलेला फोडलेलं का? नाही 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 ता नको अगो फोडलेला अरे आहे ते नाही हाणलंय हाणू काय आणलंय. नको हाणू नको अरे हाणते मग सेमच असता मी विचारलंय फक्त काय असं त्याच्यात बुडू डायरेक्ट कपात सर्व इथं झालंय सकाळी अरे तर काय सांगते तुला माहिती आहे नाही माहिती नारायण सांगितलं पाऊस मोठा असते राहणार नाही शिरडा हम्म काय याच्या आहे जरा तापायला पाहिजे आणि जरा हळकाक तरी हवे ना म्हणजे असं जरा समजलं तुला नाही. शिरडा अशी धा समजलं तुला नाही. शिरडा अशी धा काय म्हणतोस मग मला जायचं नाही कुठे आज नाही जायचंय मग सांगणार कधी तू मला आता फोन करून सांगणार की आधी जरा ह्या तरी भय हो नको हे बघ असं तेव्हा आहे माझं शेड्यूलची वाट लावली दे दे काय लावली काय नाही दे काय म्हटलंस टाइम टेबल टाइम टेबल पावसात लावलं तर सगळं हे होणार ते कसाण पडणारा तो ऑमलेट करून देऊ भारीवाला राहू मग ती तुझा नंदन का करून देशील संध्याकाळी तू का खाणारच नाही नाही, नंदन का करून देशील काय सांग मी हा. घेऊन येते चारांनी चालत काय का भाजीच्या गेल्याची माकाला काय अजीब का नाही काढलं काहीतरी एकदम असं भारी काहीतरी माका वाटलं. शेगलाची भाजी भारी नाही मुंबईवाल्यांका काही भेटत नाही आणि तुमका भारी मिळतं हा. तर मग काय तुमका सांगणार पिंक्याकडची ती वयुंड्यातली कोण दिलं ना बाबलो दीपिका इला सांगायचं होता ना बाबलो गेलो माका तर काय माहिती. पिंकेचा खाऊचा द्यायचा होता दीपिका इला हिला दुखून हिला भाजी घेऊन इलस तू माझ्या आवशी एवढी भाजी ती हा एवढी भाजी भाजीसाठी स्पेशल इली ही चावी घे ती आधी नातवा बैठक चालली आधी पुष्पा आता सांगशील मग नाही म्हणशील देव जाय पुष्पा घे ये नानांना सांग जरा मी धबधब्यावर जायचं ना आता? विनूच्या तकडे जायचं धबधब्यावर? आणि एक शिरडाचं गोजा नक्की ना? आणून ठेव सांग समजलं तू तयारी कर कधी म्हणजे जाऊया. म्हणता कधी बाळा? तास तुका सांगतं एवढा घे शिरडा पाव काय काय बाबा शिरडाचं सांगतोय अगडे बा. ते काय जाता बा घे दो पावसात शिरडाला पडणार नाही ती हो कसं वाटते आताचा आडवी होती अशी अशी आडवी होत तुला चाय दे नको मग तू काय हवे अशी काकडे कशी काय ती चाय दे नको, जा. चाय देव विचारतं गं द्यायची आपण त्यात तो अरे ती काय नको म्हणते तर ती नकोच म्हणणार मी पण कसं नको म्हणतो तू तसं नको नाही म्हणणार आहे काय रे तू काय एवढे कुकारे मारतय हा ये चाय प्यायला ये पूनमताई चाय प्यायला बोलवते आहे काय या याचं प्लॅनिंग आहे वेगळं त्याच्या चढवलं एक काठी लिहिलं या बसलं धबधब्यावर येतात आता जाऊ बाबलाच्या भरोशावर माझ्या नको येऊ मास्तरांका सांगायचा धोंडे मारणारा माणूस हा तू बरोबर नेम धरून हवेमेला मारला आणि टाकले रे चहा पितोय ए तो चहा पितोय
मग कशी बोललो बाबले बोलव ते चाय देतय तर आता बोललो आता धर सांग धर आहे माका नको मी पिऊन येईल. जाऊ. या का या का या वया अल्ला चकला वया ए चकला वया नको नको तर गोड नाही लागत. आमकडे काय आलं? नको तर नको तर बरोबर आहे तुझं. हे काय तर बघ त्याची तयारी कर देऊन ते धबधबे मी वरनं खाली एका सोडायचा जाताना काय काय करणार त्याचं त्याची तयारी करतो साधारण पिशी घालायची बोके मांजुरी एकदा माहिती तांबी अडकलेलो मेस्त्रींच्या घरात बोक्याचे आणि भगार मुतान सगळ्या मांजरांक घाण केलंय. नानानी धरले तांबी आणि काढले रे मग गोडून बोके इलो आणि चावलं जो- नाही आणि जो बशार झालो येऊकच नाही पुन्हा. नशिबाती चावलं नाही ती हिरवी बॉटल दे पास्त्यावर हे इथं मार कपाळात. ते दिवशी एका सांगितलंय पुष्पा नाही गावत. नाही गावत काय होय, होती बाटली. मग ते का सांगितलं ह्या डब्यात हा ट्रान्सपरंट डब्यात अयो खालच्या डब्यात आता हे आमच्या- खाली सगळ्या माहिती असतं एका. हा? खरं लाईन झाली. तुका देवची नव्हती ती सांग ना खरोखर नाही. गप गप आधी सावधान मध्ये उभे राहू. पहिला सावधान मध्ये ही उभे काय तर तुका धबधबा येऊचा ना. आणि सावधान. ते एक पाकिट राहिलंय ना इथे पण आहे एक मग पाकीट. ते झाल्यावर मी इथे आणणार एवढं तू नंतर फक्त त्याच्यातच जात आहे हायस्कूल मध्ये नेऊन ठेवूचा तो एका असं सावधान मध्ये एक साथ सावधान कोण पोर माझं शाळा. शाना वाटतं नाही गोळा म्हणता तुका का सांगत नाही मिरयाची पूड बीड नको आणा. ती असणार त्याकडे एवढं मिरी प्रकल्प केला ना मिरियाची पूड घेऊन घे तुझ्या मूड ह्याच्याकडून नाही केलेली केक राव. तुझी वाटलेली यार मधी परत यांका वाटूक टाइम जाणार हो. यांचा रे काय आता नको सकाळी पास्ता आम्ही खाता आहो काय गो आकडे कर. अकडे काय घेऊन येऊ दे? ए तुका वया आई कुठ आता वया दूध खाया. दूध नाही आहे तू का तू वापरत आहे ते कशाक मग मिरीची झाडं लावतास कळत नाही आज आम्ही मिरी वापरता काय? मसाल्यात गरम सामानात भाजताना त्याच्यात वापरतो. आम्ही रोज सारखे वापरीत नाही हा. हाँ अभी दिखेगा तो मारामारी पुल कौन जीतता है देखते हैं अरे ताकत लाव ना मारो की फोडो फोडो फाइट फाइट उचली नेम फेकी वाळा टाकू दे हो बोल काय नको हो. एका टाकूचा धबधब्यात हे कडा झाला चालेल. एवढंच तर. चल काय एवढं होतंय? व्हिडिओचं तुम्ही या TRP वाढवलाच पण महिन्याभरात चलो महिन्याभरात एक दोन महिने चालेल. तसं नको. छान. चल. अरे चल. तुझ्या जिराची तक्रार आहे मोठी होय मारल्या दगड मस्त कर डायरेक्ट मिरियाचा आहे ना नेम टपक हे का म्हणतात पण तू तेव्हा नेम नाही चाललो दीपिकाक मारताना दीपिकान बरोबर मारल्या दीपिका हिला चल. जरा चल. धबधब्याला लावता ना दादा चल, रावता. तयारी कर जाऊन दे बरेच दिवस माझ्यावर काम दिलेला होता नाही हो, काय? किती पांडू आणि बंडू दोन होती मुलं एक होतं शाने एक होतं खुळं चायला माझं ध्येय झाला चकली आहे. नाही तर काय काय आलं तुझं? पांडू कोण होतो बंडू कोण होतो कळलाच नाही तूच होता. अरे तोंड लुटलं नाही हे? बऱ्याच दिवसांनी खाताना दिसत खाऊन नाही मी गप्पू येऊन खाऊन पण गेलं पुष्पा पुष्पा होता म्हणजे कोणतरी होता काय टेन्शन असं काम जायचं त्या अंगातलं ह्या मुडी या. एवढा नाही खाल्ले मी कालच खाल्ले फक्त जरा पुष्पा केवढा देणार काल पण नाही खाल्ले पुष्पा जास्त नाही विचारी पण आहे चाय हवी अरे तर बुतोडी चल मग दुपारी जाऊया. दुपारी जाऊया. लवकर जाऊया. जेवूया बिऊया. आणि दाबत काय झालास दाबोळ्यात जाऊया. पाऊस तसं हे होऊ दे ना. काय करायचं? तिला शिरडा लावची.
शिरडा तुझ्याकडे कसा शिरडा आणते आहात ना रे? की वाऱ्यान फिरडा रवा नाही तरी मग तुझ्याकडे शिरडा आहोत छे आता नाहीच म्हणशी कुठंच माझ्या मग तू कुठंच होयत ना कुठ नको फिरडा हवी मांडव घालून जर लागतो माका वाटतात एका म्हणून सांगते एक वाजा शिरडाचा घ्यावी चला आणि ते कारल्यात मग लाव गावात त्या कारला एकच बंदी कारल्याची बस झाली एक गेल्या वर्षी माझं एकच गवड्याचं येल होतो किती गवडं धरलं एकच एवढं लावतोय बरोबर मग लाव ना तू ह्या कळत नाही आता उलट नाही रे पावसात पाऊस गेल्यावर गेवड्याचे झाड डायरेक्ट आपण वेल नेऊया ना आणि टाकूया भेंडे जगले आहे मग आणि हवे तर लावूया त्याच्यातून नेऊन लावूया आमच्याकडे भरपूर ते मला नाही लावले थोडे झाले बुक ते लावले 2-4 मॉप एक पण नाही भेंड होय गप तू काय कले ह्याच्या ते पिंक्या जगतील काढणं मला आलं जगतील. आता आता ते जगती जगतील तुझं झाड. मॉप लावले रे हम्म. चोरी नाही कधी कळायचं हम्म. पण फुटपाकडे जेवण करीत असतात झाला चला वाटेकला काय काय धागात काम धंदा नाही तबार तो बघ तुका नाव बोलावतं वाळात लावून दे तू लावून दे गुरुजी हे दोघ जण नाहत असतात ठेवत असतात बिना पाण्याचे पेवतो ते आधी घराकडे आणि मग पाण्यात पेवतो ऐ काय रे गावता की ना काय ऐ तू सरांका दाखव नाही तू कोणाला दाखव तू घाबरणार नाही पहिलाच तुझा सांगितलं नंदन नंदन एक पिशवी आणणार आतमधून जा ताच करतोय बघ तो शिकवता तू माका माहिती आहे तो सांगा काय कळूया टाक कसाच अरे नाही पैसे जाते तकडे भाऊ आधी दोंडो टाक मग पैसे टाक जय पैसे घालून टाकूच एकत्र घे हा दादाकडे दे पैसे बाजूक राव गो ओके 1 2 साडेमाडे पाव बाजूक राव 1 बाजूक राव आईच्या गावात टाकलंस हे गावलो माझं एक तरी कसं मग एवढं टाइमपास करतं बरोबर आसुडे घेतात तू का चांगलं काहीतरी येतं ह्या बघून मला बरा वाटलं कर दाखव एकदा बघूया वा सही आहे जमता जमता चल बाबलो गेलो बाबा जाऊया क्या हुआ बैल बाहेर पडलो गेलो आता तर बेगाकडे जाई ही पाठी येता पाठी रे. गाय काय गाय दिसली बघ. मग बैल खयसून निघलो बाहेर दिसली पैसे. ह्या वेळा बंद ना रे पकडला असतं, पकडसून येत होते. नशीब हले, हले. हले. तर मित्रांनो आता घरी जाऊया बाबलो आणि नाना अजून त्यांचं काम झालेलं नाही आहे ते असे ओपन जी जागा आहेत ते बेई डाळतात कारण की बैल नाही तर मगाशी जसं बाहेर उडी मारून इलेलो तसं येता दुपारनंतर त्यांचा जो प्लॅन फिक्स झालो धबधब्यावर जाऊचो तर तुमका कळतच पुढच्या व्हिडिओत जर गेला तर मग व्हिडिओ राहत म्हणून तर आधी काम करतं आहे म्हणजे दुपारी तुमका व्हिडिओ येत आणि आता बघितलं असाल शेवटी पुणगे आणि बाबल्याचा पॅचअप झालेला भांडण त्यांचा सगळा मिटलेला आणि बोलाक लागलेले होत तर आता परत ते कमेंट नको आता तुम्ही बघितलं असाल तर चला बाय बाय अरे झाले तुझे घरी येऊन झाले आज होया काय नाश्ता की वा